आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। वैभववाडी शहरातील सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत आहेत। यावरून स्वीकृत नगरसेवक मनोज सावंत यांनी सत्ताधारी व प्रशासनावरती जोरदार हल्लाबोल केलाय। काय म्हणाले सावंत, पाहूयात। वैभववाडी शहरामध्ये नगरपंचायत आणि पोलीस प्रशासनाचे सीसीटीव्ही कॅमेरे सगळीकडे बसवलेले आहेत, परंतु सध्या ते बंद स्थितीत आहेत। नगरपंचायत प्रशासन, पोलीस प्रशासन हे बंद कॅमेरे चालू करण्याचा कोणत्याही प्रकारचा प्रयत्न करत नाही किंवा त्यांना त्याच्यात रस वाटत नाही आहे। मागील काही दिवसात चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे। हे जर कॅमेरे, सीसीटीव्ही कॅमेरे चालू असते तर पोलीस प्रशासनाला हा तपास करायला सोपं पडलं असतं, त्यांना त्यांचं काम सुरळीत झालं असतं, परंतु त्यांच्याकडे त्यांचाही लक्ष नाही किंवा नगरपंचायत प्रशासनाकडेही त्या कॅमेरे चालू करण्यामध्ये कोणतं त्यांना स्वारस्य वाटत नाही आहे। नगरपंचायत प्रशासन इतर कामं किंवा विधायक कामं किंवा ह्याची कामं, कोट्यावधीचा निधी आलेला आहे, ही कामं करण्यासाठी त्या निधीचा वापर केला जातो। काही ठिकाणी गरज नसतानाही तो निधी वापरला जातो, असे पण प्रकार आहेत। परंतु शहरात जे गरजेचे सीसीटीव्ही कॅमेरे ते चालू करण्याला त्यांच्याकडे वेळ नाही किंवा त्यांचं लक्ष नाही। कोट्यावधीचा निधी येऊन शहरामध्ये सुधारणा झालेली कुठे दिसतच नाही आहे। आणि असा हे नगरपंचायत प्रशासन जास्त करून शहरवासियांकडे लक्ष देणं किंवा शहरवासियांचे गरजेचे प्रश्न आहेत, कॅमेरे आहेत किंवा लाईटी आहेत, हे सगळे प्रश्न बघण्यापेक्षा ठेकेदारांना मोठे करण्यात किंवा त्यांना मालामाल करण्यात ते स्वस्त आहेत किंवा त्यांच्याकडे जास्त लक्ष आहे ठेकेदारांकडे। नगरपंचायत प्रशासनात शहरवासियांच्या सुरक्षेबाबत कोणत्याही प्रकारची गंभीरता नाही आहे। जर हे सीसीटीव्ही कॅमेरे चालू झाले असते तर हे चोरीचे प्रमाण कमी झालं असतं किंवा प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला हे चोर पकडण्यास सोपं झालं असतं। नगरपंचायत प्रशासन कुठच्याही प्रकारच्या शहरातल्या लोकांच्या सुविधांसाठी, त्यांच्या प्राथमिक सुविधा त्यांच्याकडे अजिबात त्यांचं लक्ष नाही आहे। ते जर तेवढं लक्ष दिलं असतं तर नगरपंचायत प्रशासनाकडे किंवा त्यांच्या सुरक्षितेकडे प्रशासन किंवा सत्ताधारी हे डोळेझाक करत आहेत। आणि हे वेळेवर जर सीसीटीव्ही कॅमेरे किंवा त्यांच्या सुविधा मिळण्यात जर ते तात्पर्य दाखवत नसतील तर ही नागरिक उठाव केल्याशिवाय राहणार नाही आहेत।